पेडण्यातील पत्रकार बंधू, मी एस.के. जाधव, पेडणे मतदारसंघ सामाजिक मेळावा SC महार कम्युनिटी पेडणे गोवा यांच्यातर्फे आपल्या सर्वांचं स्वागत। आज दिनांक 5 ऑगस्ट 2026 आपणामार्फत या ठिकाणी आम्ही जी प्रेस कॉन्फरन्स जी बोलावली, महोदय कृपया खालेल्या प्रसिद्धीपत्रक आपल्या मान्यवर दैनिकातून प्रसिद्ध करावी ही एक नम्र विनंती। पेडणे राखीव मतदारसंघातील महार समाजाच्या एकजुटीसाठी आणि सामाजिक मेळाव्याचं आम्ही आयोजन केलेलं आहे। पेडणे राखीव मतदारसंघातील महार समाजामध्ये एकजूट निर्माण करणे, राजकीय, शैक्षणिक व आर्थिक प्रश्नावर विचारमंथन करणे, तसेच भारतीय राज्यघटनेतील संविधानिक मूल्यांचं संरक्षण करण्याच्या उद्देशाने रविवार दिनांक 9 ऑगस्ट 2026 रोजी सकाळी 10:30 वाजता गोवा बागायतदार सभागृह पेडणे येथे पेडणे मतदारसंघातील सामाजिक मेळावा SC हा आम्ही आयोजित केलेला आहे। आजच्या परिस्थितीत महार समाजाने आपल्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक तसेच आर्थिक प्रश्नावर एकत्रितपणे संघटित होण्याची गरज आहे। समाजाच्या प्रश्नावर केवळ चर्चा न करता लोकशाही मार्गाने त्याचे निराकरण करण्यासाठी सक्षम, अभ्यासू आणि सामाजिक बांधिलकी असलेले नेतृत्व पुढे आणण्याचं हे एकमेव या मेळाव्याचे प्रमुख उद्देश आहे। पेडणे मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव असून या मतदारसंघातील अनुसूचित जातीच्या लोकसंख्येमध्ये महार समाजाचे प्रमाण साधारणपणे 90% आहे। मात्र स्वर्गीय देऊ मांजरेकर यांच्यानंतर जवळपास 3 दशकापासून महार समाजाचा आमदार म्हणून प्रतिनिधित्व या गोवा विधानसभेत मिळालेलं नाही। आतापर्यंतचं राजकीय प्रतिनिधित्व केवळ राखीव जागेपुरतं मर्यादित राहिलं असून समाजाच्या प्रश्नाची सखोल जाण असलेलं, समाजाच्या हक्कासाठी प्रभावीपणे विधानसभेमध्ये आवाज उठवून आणि समाज घटकांना सोबत घेऊन विकासाची दिशा ठरविणारे आणि भारतीय राज्यघटनेच्या मूल्याशी प्रामाणिक राहणारे नेतृत्व निर्माण होणं ही काळाची गरज आहे। यासाठी लोकशाही पद्धतीनं सक्षम व समाजहित जपणारा उमेदवार निवडून आणण्यासाठी समाजाने आपली राजकीय ताकद संघटित करणे ही काळाची गरज आहे। हा मेळावा कोणत्याही व्यक्ती, राजकीय पक्ष किंवा समाजाच्या विरोधासाठी नसून महार समाजाच्या हक्काचं संरक्षण, स्वाभिमानाची जपणूक, लोकशाही प्रक्रियेत प्रभावी सहभाग आणि न्याय प्रतिनिधित्व हा सकारात्मक उद्दिष्टासाठी हा आयोजित करण्यात आलेला आहे मेळावा। या मेळाव्याला आयुष्यमान जगदीश ओहळ हे ज्येष्ठ राजकीय विश्लेषक हे पुण्याहून प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित राहणार आहेत। मी अध्यक्ष एस.के. जाधव। तसंच निमंत्रक आम्ही आहोत। त्याच्यामध्ये निमंत्रक मिलिंद माटे, जितेंद्र गावकर, सुभाष केरकर, सतीश कोरगावकर, अशोक परवार, नामदेव उर्नोडकर, अशोक खाजनेकर, प्रताप पेडणेकर, साईनाथ इब्रामपूरकर, प्रकाश पवार व चंद्रकांत कोरगावकर अशा प्रकारचा हा येत्या रविवारी आम्ही त्या महार समाजाचा एक मेळावा आयोजित केलेला आहे। निमंत्रण पत्रिका खाली ठेवलेली आहे। त्यामध्ये आम्ही बरंच काम केलेलं आहे। संपूर्ण आमच्या मतदारसंघात शिवाय इतर मतदारसंघामध्ये जिथं जिथं आपली लोकसंख्या आहे तिथं सुद्धा आम्ही ही पत्रिका पोचवलेली आहे। आणि त्यामुळे गोव्यातील जे प्रमुख कार्यकर्ते आहेत किंवा जे इकडचे मतदार आहेत हे सगळेजण उपस्थित राहतील याची आम्ही जास्तीत जास्त काळजी घेतलेली आहे आणि लोकांपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत। हा आता मेळावा आयोजित केला बघा, त्यात काय मूळ उद्देश काय आहे? मूळ उद्देश असा आहे की जसं आम्ही आमच्या पत्रकामध्ये म्हटलेलं आहे की सक्षमपणे प्रतिनिधी जाऊन विधानसभेमध्ये बोलणारा आणि आपला आवाज म्हणजे केवळ महार समाजाचाच नाही तर या मतदारसंघामध्ये 33,000 मतदार आहेत ज्यांचा आवाज बनणारा, केवळ काही मोजक्याच लोकांचं हे घेऊन आवाज घेऊन जाणारा नव्हे तर सगळ्यांचे प्रश्न घेऊन जाणारा आणि एज्युकेटेड सक्षम असा एखादा उमेदवार आम्ही निवडून द्यावा, अशा निवडून देण्यासाठी
पक्षानेही त्याचा विचार करावा अशा ह्या गोष्टीसाठी आम्ही खरा म्हणजे मेळावा आयोजित केलेला आहे. गेल्या निवडणुकीत पेडणे मतदारसंघ पेडणे तालुका किती करून मतदारसंघ पॉलिटिकली तुम्ही राखीव मतदारसंघाचा असंच आम्ही विचार केलो आणि शक्यतो आमच्या सगळ्या मतदारांनी एकत्र व्हावं असं आमचं आहे. कारण आम्ही तशी पार्टी आणि हे वगैरे घेऊन आम्ही सगळीकडे जाण्यासाठी तसा विचार आम्ही केला नाही. आपल्या मतदारसंघात जास्तीत जास्त आम्ही काहीतरी म्हणजे प्रभाव टाकून हा मुळातला पेडणे तालुका घेतलेला कसा तालुका तसा करता आला असतं, पण ते कसं आहे की बाकीच्या उमेदवारींना आम्ही ढवळाढवळ केल्यासारखं वाटेल म्हणून आम्ही शक्यतो विचार तुमच्याकडे इच्छुक उमेदवार आहे भरपूर आहेत आमच्याकडे. ते भरपूर नको इच्छुक उमेदवारही आहेत आणि काम करायला सुरुवात केलेली आहे. काम करायला सुरुवात गेल्या फावटीन इलेक्शनाक आमचे ॲडव्होकेट जितेंद्र गांवकर एक बरे सक्षम बरे सुशिक्षित व्यक्ती आशिल्ले, पण तेका एकट्याक त्यांच्या promote केला समाजा पाहिजे. फाटल्यान तुम्ही कोण नाशिल्ले खुबशे लोक. अशी परत पुनरावृत्ती जावची ना. समज आता बीजेपीन समज तुमच्या समाजाचो दिलो, काँग्रेसीन तुमच्या समाजाचो दिलो, इतर पक्षांनी तुमच्या समाज, मग तुम्ही कोणा वांगडा रावतले ते ठरयल्या. आयज प्रामुख्यान गजाल आसा. आता हो प्रश्न तुम्ही विचारलो तो गेल्या कित्येक दशकात आम्ही असे म्हणिना की आमच्या समाजाचो विचार करूंक ना. मनोहर पेडणेकर आसत तांकां एमजीन तिकेट दिल्ली, बाळकृष्ण धारगळकर आसत तांकां एमजीन आनी परतून काँग्रेसूनय तिकेट दिल्ली, किशोर परवर आसत तांकां मगो पक्षान दिली आणि मी स्वतः ॲडव्होकेट जितेंद्र गांवकराक काँग्रेस पक्षान दिली. त्यावेळी असं झालं की प्रत्येक जण आपापल्या परीन समाजात एकठांय करपाचो प्रयत्न केलो आणि तेतून खंय तरी चुका बिका झाली असतली. पूण ह्या वेळाचेर जे ज्येष्ठ कार्यकर्ते आमचे असत ते पेडण्याचेच न्ही ते संबंध गोंयचे आणि एकत्रीत येवन असो विचार केलो की बाबा ह्या वेळाचेर तरी आमी एकत्रीत हो विचार कित्या खातीर करिना, जेणे करून आमचो समाज एकठांय हाडून एक बाकीच्या समाजा बद्दल एक मेसेज वयतली की बाबा ह्यो समाज एकठांय जालो आणि खंय तरी विचार करपाक आमी भाग पडटले अशातलो हो उद्देश आसा. उमेदवार कोण आसतले येणाऱ्या काळात याची सगळी जी ह्या आसत काय आसा जातली. पूण प्रामुख्यान हो मेळावो जो आसा हो मेळावो आमच्या समाजाक आमची ताकदीची जाणीव करून घेवं, आमच्या समाजाक एकजूट येयल्यानंतर काय करू शकतो आमी ही तांकां एक जाणीव करून दिवपाची गरज आसा. आणि हो समाज गोंय राज्यांत सगळ्या बाबतींत हो समाज कॉन्ट्रिब्युशन करता. राजकीय क्षेत्रांत जावं, शैक्षणीक क्षेत्रांत जावं, आर्थीक क्षेत्रांत जावं, सामाजीक क्षेत्रांत जावं. सो अशा समाज सगळ्या बाबतींत जर कॉन्ट्रिब्युशन करता जाल्यार राजकीय बाबतींतय कॉन्ट्रिब्युशन करत आसता. जशें मिलिंद भाईन सांगलें की एक सक्षम नेतृत्व जाय पेडण्याक. आमकां खंयच आमी टिका करिना, ह्या प्रेस माध्यमाचेर आमी खंयच टिका करिना, पूण आमकां एक दिसता की ह्या समाजासून एक सक्षम भुरगे आसत जे पेडण्याचो आवाज विधानसभेन बऱ्या रितीन मांडू शकतात. हेच्या पयलीं काही खुबशे उमेदवार गेले तेंच्यांनी मांडले, पूण सगळ्या समाजाचो विचार घेवन ते करपाची गरज आसा. आनी तेच्या खातीर एक प्राधान्य आमी आमच्या समाजाक दिलां की एकठांय येवन हो विचार करपाचो. समाज कोण्या फाटल्यान रावतलो, उमेदवार कोण आसतले, खंयच्या पक्षान तिकेटी दितल्यो हे पुढचे काळ. त्याच्यानुसार आम्ही समाज परतून असे एकत्र येऊन आम्ही पत्रकार परिषदे घेऊन आम्ही आमचो पाठिंबो कोणाक आम्ही फुडें हाडटलो ते आम्ही पाठिंबो दितलो. एकच उमेदवार आसतलो तुमचो? हय, एकच उमेदवार. आणि समजा खंयच्या एका पार्टीक दिला न्ही त्यांची तत्वां त्या पार्टी वांगडा जुळनात जाल्यार मागीर तुमचे कितें आसतलें? आयज आम्ही समाज आमच्या म्हणजे आता आम्ही जे पत्रक काढलं त्या पत्रकाच्या भितर जर समजा जर कोणी म्हणजे त्या ह्याच्याप्रमाणे जर समजा उमेदवार सक्षम ना जाल्यार ताका आम्ही शक्यतो आम्ही म्हणजे जो सक्षम असतलो त्याच्याकडे विचार करतो. आता समजा न्ही बीजेपी दिता, बीजेपी वांगडा तुमच्या कितकेशे तुम्ही आंबेडकरवादी आहात तेतली तत्वां पटनात, मागीर त्या वेळार तुमी तेच्या फाटल्यान आसतल्यात. त्यावेळी आम्ही मग त्याचा विचार करतात. आयज आमच्या तरी आम्ही हो पत्रकार परिषद घेऊन सगळ्या गोंयच्या जनतेक जसे आम्ही म्हटले पेडणे मतदारसंघ आसातच, पण ह्या मेळाव्याक इतर गोंयचे आमचे समाज बांधव ते ह्या मोठ्या प्रमाणात सहभागी जातले. असो अशातलो मेळावो आसा. आणि दोतोर समाज हो मेळावो तुमचो सक्सेस जातलोच, कित्याक तुम्ही जशा पद्धतीने काम करतात. समजा फाल्यां तुमकां सोडून भायली एखादी व्यक्ती दिली समाज म्हणजे तुमच्याच समाजाची,
मग तुमची त्यांना काय असतली भूमिका सर? त्याच्या खातीर आम्ही योग्य टायमाचेर परतून आमचो जो काही निर्णय आसा, आता आम्ही हांगा सगळे बसले की वैयक्तिक दृश्ट्यान काय ना. आम्ही एक समाजाक प्रतिनिधित्व करता आणि ह्या अनुषंगाने पत्रकार परिषद आम्ही घेता. सो जो निर्णय आसतलो, जो निर्णय आम्ही बाकीच्या इतर सगळे आमच्या कार्यकर्ते जावं आमचे जे वोटर आसा त्यांना सगळ्यांक विश्वासान घेऊन जो निर्णय जातलो तो निर्णय आम्ही तुमच्याच माध्यमांतल्यान परतून आम्ही जाहीर करतो. आता तुम्ही सांगल्यात न्ही, निश्चितपणान तुमच्या समाजाची व्हडली संख्या पेडणे मतदारसंघात अशें आसना. हेच्या पयलीं अशे प्रयत्न जाल्यात आणि ते त्या कॅन्डिडेटा फाटल्यान कोण रावना तसो अनुभव आहा सगळो. सर कितें जालें हो पहिलो सर प्रयत्न ह्याच्या हो जो तसो पहिलो न्हू, तर हो प्रश्न आमचो पहिलोच असा प्रयत्न. याच्या पूर्वी अशा प्रकारचा प्रयत्न जावंक ना. कॅन्डिडेटान आपल्या परीन केलो आसतलो, परंतु आज जसो आम्ही सगळे संघटना, जी सामाजिक संघटना आसा किंवा जे राजकीय संघटनेत काम करतात, पार्टीत काम करतात, ते सुद्धा आज आमच्या बरोबर असतात. त्यामुळे आम्ही असं एक विचार केला की पहिला प्रथम आम्ही जे हा पेडणे मतदारसंघ, राखीव मतदारसंघात जे आमचे लोक असतात त्यांना पहिले आम्ही एकठांय करूया. त्याचबरोबर संपूर्ण गोव्यातल्या सामाजिक संस्थांच्या कार्यकर्त्यांक एकठांय करूया, समाज म्हणून आम्ही एकठांय होऊया. आणि येणाऱ्या काळात जसे आमच्याकडे ज्या प्रकारची आमचे अभिप्रेत असा त्या प्रकारची जर आमच्या युवकाक जर तिकीट मेळ्ळी तर परिपूर्ण आम्ही त्या युवकाच्या मागे रावतले, त्या उमेदवाराच्या मागे रावतले आणि सक्षम जी पार्टी व्यवस्थितपणे आमचोय विचार करू शकता, हे पूर्ण पेडणे मतदारसंघातल्या मतदारांचोय विचार करू शकता, अशा पार्टीवरून आम्ही रावतले. ह्या मिटिंगेन तुम्ही कितके उमेदवार तुम्ही काडटले? एकच काडटले काय पक्षाचे निरनिराळे असतले? सध्या आमच्याकडे इच्छुक असतले? सध्या आमच्याकडे इच्छुक काय उमेदवार असतात, पण आज तरी आम्ही त्यांचे डिक्लेरेशन करीना. कारण समाजाचंय सुद्धा आमकां ह्या समाज मेळाव्यातून समाजाचंय सुद्धा आमकां तो एक विचार घेतला. समाज मेळाव्यासून तुम्ही एकत्रीकरण झाले हा. आणि तुमका 4 पक्षांनी 4 जणांक जर तिकीट दिली जाल्यार तुमच्यातच फूट पडची ना? आणि त्याचा आम्ही विचार करतो. एक मिनिट कशें आसा की आयज आमी समाज म्हणून जेन्ना एकत्रीत येयल्ले आसा, खरें म्हणल्यार हांव स्वता 2 वेळा इलेक्शन लढलेलो आसा पेडण्यां, तर समाजाचे आयज आमी एकत्रीकरण इतल्या खातीर करता की आमचे पेडण्याचे दुसरे जे इतर समाजातले जे भाव आसा तेंचे सदांच म्हणणें आसा की केरकर तुमी एक जाया, तुमचो समाज एकत्रीत हाडा, आमी तुमकां पाठबळ दिवपाक, सपोर्ट दिवपाक आमची तयारी आसता, पूण तुमी एक नसल्या कारणान आमी तुमकां सदांच कोणा फाटल्यान आमी सपोर्ट करपाचो, हो एक जो प्रमुख प्रश्न आसा तुमचो. तर त्या प्रश्ना खातीरूच आयज आमी ऐक्य करपाचे हे आमचो मेळावो आसा पयल्या सुवातीर. दुसऱ्या सुवातीर कोणा फाटल्यान उबे रावपाचे हे आमी कशें आसा की शेवटी इलेक्शन हे केवळ आमच्या समाजाचेर अवलंबून ना किंवा आमच्या समाजाच्या वोटाचेर फाल्यां आमचो मनीस निवडून वयतलो अशातलोय भाग ना. तर तेज्या खातीर पक्ष जे आसा, आयज पक्षांनी आमच्या समाजाचो विचार करपाची गरज आसा. कारण आमी एकजूट एकजूट जाता ही मेसेज आमी सगळ्या पक्षांक दिवंक सोदता. आणि जर फाल्यां पक्षांनी विचार केलो की बाबा रे हेंचे एक 3,500 4,000 मतदार एकजूट जाल्ले आसा, तेन्ना आमी खंय तरी तांकां पाठबळ दिलें, सपोर्ट दिलो जाल्यार तेंचे जिखपाचे हे चान्सीस 100% आसा. अशें जेन्ना चित्र उबें जातलें आनी आमचोय समाज त्या हेच्या फाटल्यान, त्या निर्णया फाटल्यान ठाम उबो रावतलो, हे सांगपाक हो आमी मेळावो आयज आमी करता. आणि कोण